हॅलो फ्रेंड्स, आज आपण कीर्ती फूड्स मोमेंटमध्ये बनवणार आहोत थंड असा मठ्ठा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. असा हा मठ्ठा तयार करायला घेऊयात. सर्वप्रथम येथे मी मठ्ठ्यासाठी लागणारे मेन जिन्नस म्हणजे ताक आहे. या ताकामध्ये आपण 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे. नंतर आपण जिरा पावडर घेणार आहोत, तीही 1 चमचा यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर 1 चमचा मीठ घेणार आहोत, तेही यामध्ये घालणार आहोत. नंतर चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि चिरलेली कोथिंबीरही घालणार आहोत. या सर्वांना एकत्र करून त्यांना या ताकामध्ये मिसळून घालायचे आहे. नंतर यामध्ये आपण साखर घालणार आहोत. हे सर्व जिन्नस एकत्र करून त्यांना चांगले एकजीव करायचे आहे. नंतर त्यामध्ये थंड पाणी घालून त्याला परत एकदा एकत्र करायचे आहे. त्यामध्ये तुम्ही बर्फाचे तुकडेसुद्धा घालू शकता. असा हा थंडगार मठ्ठा येथे तयार झालेला आहे. हा मठ्ठा शक्यतो जेवल्यानंतर घ्यावा, फार छान लागतो आणि आपली पचनक्रियाही चांगली ठेवतो. शक्यतो हा मठ्ठा जेवल्यानंतर घ्यायचा असतो. जेवल्यानंतर आपली पचनक्रिया चांगली राहावी म्हणून हा मठ्ठा घ्यावा. अशा प्रकारे मठ्ठ्याची रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक यू ऑल. बाय बाय.